त्यावेळी गाडीत बसताना मी खूप रडले, खूप रडले, खूप रडले. का माहिती? माझी सून, माझा सुनाला मी नको नकोय, सुनाला माझी किळस आहे. सून मला बोलली सुद्धा नको नको ते, ती बोलली मला. याचं मला काय वाईट वाटलं नाही, कारण तिला जन्म कुठे दिला मी? तिला जन्म नाही ना दिला मी. भलेही ती बोलली मला तिचं वाईट वाटलं. पण राजा, तुला सुद्धा माझी एवढी किळस आहे रे, हे ज्यावेळी कळालं ना मला, त्या गोष्टीचं फार वाईट वाटलं मला. वृद्धाश्रमाच्या रस्त्याने जाताना मी गाडीत खूप रडले, खूप रडले. मला वाईट याचं वाटलं. मला अपेक्षा होती की ज्यावेळी मी बॅग भरून जाईल ना, तेव्हा तू अडवशील, आई नको ना जाऊ मला सोडून, तुझ्याशिवाय कोणी नाही ग मला, आई नको जाऊ तू. त्यावेळी मला अपेक्षा होती राजा, पण नाही आडवा आला तो. ती बोलली, कारण ती माझी नव्हती, माझ्या पोटची नव्हती. तुला नाही बोलता आलं राजा, तुला माझी किळस होती. तुला नाही बोलता आलं कारण माझ्या पोटचा जन्म आहे ना तुझा. मला खूप वाईट वाटलं, मी खूप रडले, पण मला नाही बोलता आलं. पण आता सहन करणं होत नाही. इथं आले, मला असं वाटलं इथं तरी मला निदान प्रेम मिळेल, इथं तरी मला चांगले दिवस भोगायला मिळतील. पण राजा, इथं सुद्धा माझी वृद्धाश्रमातही लोक किळस करतात रे. मी पंक्तीत बसत नाही, ताट उचलून कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसते आणि जेवते. हरिपाठाला गेली ना एकटीच बसते बाजूला, प्रवचनाला जर बसली ना ते एकटीच बसते बाजूला. लोक पंक्तीत बसत नाहीत माझ्याजवळ. आणि का बसणार नाही? अरे ज्या बाईची किळस घरचे करतात, तिची किळस दारचे करणार नाहीत का? पण तुला माहिती माझी अवस्था का झाली आज? माझी अवस्था काय? आतापर्यंत कधी बोलले नाही तुला. लहानपणीच मी लहान असताना पित्याचं छत्र हरपलं, विधवाईने लहानाचं मोठं केलं, मामाच्या घरी संगोपन झालं, बापाचं प्रेम नाही भेटलं. वाटलं लग्न झालं मोठ्या घराण्यात, नवरा चांगला मिळाला, पण कशाचा? थोड्या दिवसानं कळालं तो पिदड आहे, पिऊन यायचा आणि मारहाण करायचा. त्याचा इतका त्रास व्हायचा, इतका त्रास, असं वाटायचं मेलेलं बरं आहे. पण एक दिवस त्यानेच फाशी घेतली. आधी बापाचं सुख नाही, नंतर नवऱ्याचं सुख नाही, कमी वयात बालविधवा व्हावं लागलं. पण तो मेल्यानंतर 2 महिन्याने कळालं की त्याचा अंकुर माझ्या पोटात वाढतोय. तो वाईट होता. पोटातल्या जीवाचा काय दोष आहे? सासरचे खूप त्रास द्यायचे, पण त्या त्रासात मी तुला जन्म दिला. तू जन्माला आला, घरच्याला वाटायचं, घरच्याला, सासूला